व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत हाटून भाजी. तर इथे मी ना आंबट चुका, ज्याला आपण चुक्याची भाजी म्हणतो, ती घेतलेली आहे. इथे अर्धी गड्डी घेतलेली आहे. मी एका गड्डीमधला अर्धा भाग घेतलेला आहे, म्हणजे अर्धी गड्डी चुक्याची भाजी घेतली, आंबट चुका, आणि अर्धी शेपू घेतलेली आहे. तुम्ही शेपूच्या ऐवजी इथे पालक पण वापरू शकता. आंबट चुका आणि पालक, आणि आंबट चुका आणि शेपू ह्याचं कॉम्बिनेशन खूप छान होतं. तर ही चुका आणि शेपूची आपण हाटून भाजी करणार आहोत, ज्याला गरगट्टा भाजी पण म्हणतात, पण आमच्याकडे ह्याला हाटून भाजी म्हणतात. तर इथे बघा, मी तुम्हाला दाखवायला ठेवलेलं आहे की हे कसं दिसतो चुका. तर हे पहा, असं अवेलेबल असतो, बघू शकता तुम्ही. अशी गोल गोल पानं असतात ह्याची, हे पहा. आणि हा जर खाल्ला ना तुम्ही पान थोडंसं, तर खूप आंबट असतं. त्यामुळं मी इथं अर्धीच गड्डी घेतलेली आहे. तुम्ही फक्त चुक्याची पण हाटून भाजी बनवू शकता. आणि तुम्हाला जर आंबट नको असेल तर तुम्ही ही भाजी कुकरला शिजवल्यानंतर ह्याच्यातलं पाणी वेळून काढू शकता आणि मग ह्याची हाटून भाजी करू शकता. जर तुम्हाला शेपू आणि पालक नसेल तुमच्याकडे अवेलेबल तर नुसती चुक्याची पण हाटून भाजी बनते, पण ही खूप आंबट असते. त्यामुळे ह्याच्यामध्ये कुठली तरी दुसरी भाजी आपण ॲड करतो. तर इथे पहा कशी निवडायची. हे असं ना देठ असतं ह्याचं, आणि ह्याला ना 25 ते 30 पानं असतात. एक मी छोटासा देठ काढून ठेवला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर हे ना खूप कवळे कवळे देठ असतात, कारण ही भाजी आंबट असते. तर आता कसं आपण निवडायचं आहे, तर हे पहा, अशी पानं घ्यायची आहेत. आणि देठ अगदी कवळे असतात ह्याचे, त्यामुळे खालपासून घ्या. आणि एकदम रसरशीत असे देठ असतात, हे पहा. आणि आता ही भाजी आपण स्वच्छ धुवायची आहे, शेपू आणि आंबट चुका, आणि मग ही आपण बारीक चिरून घेणार आहे. आणि ह्या भाजीसाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते, काय काय घेतलेलं आहे ते. 8 ते 10 मिरच्या आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या. हे आपण मिक्सरला पाणी न टाकता वाटून घेणार आहे जाडसर. जर तुम्ही कुटून घेतलं तर अगदी छान राहील, कारण लसूण ना फोडणीला खूप छान लागतो दाताखाली. तर तुम्ही तसं देखील करू शकता. ह्याच्यात तुम्हाला जर जिरा ॲड करायचं असेल तर ते पण करू शकता, पण आपण फोडणीला जिरे टाकणारच आहोत. इथे घेतले अर्धी वाटी मी शेंगदाणे, जे आपण ह्या भाजीला शिजण्यासाठी आपण त्याच्यासोबत टाकणार आहोत. भिजवलेल्या हरभऱ्याची डाळ अर्धी वाटी. जरी तुमची डाळ भिजलेली नसेल आणि तुम्ही डायरेक्ट ती टाकली कुकरमध्ये, तरीही ती छान शिजते. त्यामुळं असं नाही आहे की तुम्हाला डाळ भिजवलेलीच हवी आहे. आणि तुम्ही ह्याच्या ऐवजी मूग किंवा तुरीच्या डाळीचा पण वापर करू शकता, पण हाटून भाजीमध्ये शक्यतो हरभऱ्याच्या डाळीचा वापर होतो. आता आपण ही भाजी स्वच्छ धुवूया चिरून, मग तुम्हाला दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आता इथे मी आंबट चुका आणि शेपूची भाजी जी आहे स्वच्छ धुतलेली आहे, त्यानंतर चिरून घेतलेली आहे. आणि आता ती आपण कुकरच्या डब्याला शिजायला लावणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपण शिजदाणे टाकायचे आहे. हे अर्धी वाटी शेंगदाणे, ही 1 वाटी हरभऱ्याची डाळ आहे, तर ह्याच्यातली मी अर्धीच टाकणार आहे. हे पहा, अशा प्रकारे. आणि त्यानंतर आपण ह्याच्यात थोडंसंच पाणी ॲड करायचं आहे. 1 ग्लास भरून मी इथं पाणी ॲड केलेलं आहे, कारण भाजी पण पाणी सोडते तिचं स्वतःचं. तर आता आपण हे कुकरला लावायचं आहे. कुकरच्या डब्याला जेव्हा आपण कुकर लावू तर 3 शिट्या करून घ्यायच्या आहेत. हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी भाजी कुकरला लावून घेतलेली आहे. आता आपण कुकरच्या 3 शिट्या करून घ्यायच्या आहे. तुमच्याकडे जर छोटा कुकर असेल तर त्याच्यात तुम्ही डायरेक्ट भाजी लावू शकता. हे पहा व्ह्यूअर्स, इथे आपली भाजी ना शिजलेली आहे कुकरमध्ये. हे पहा, डाळ शेंगदाणे छान भाजी शिजलेली आहे. तर आता आपण आहे ना ही भाजी काय करायची, एकजीव करायची आहे. इथे मी घेतलेले अर्धी वाटी बेसन पीठ, किंवा हे ना सगळी लोक असं मोजमाप करून कधी बेसन पीठ घेत नाही हाटीव भाजी करताना. हे जे चमचा आहे आपला, खोलगटा चमचा म्हणतो आपण ह्याला, हेच 2 चमचे बेसन टाकतात. तर मी इथं तुम्हाला प्रमाण कळण्यासाठी दाखवते. अर्धी वाटी बेसन आहे. आता आपण ही भाजी पहिली एकजीव करून घ्यायची, छान अशी घोटून घ्यायची. तुमच्याकडे रवी असेल तर रवीने करा, नाहीतर मग चमच्याने मिक्स केली तरीही चालते. एकजीव करायची आहे, म्हणजे भाजी अशी पाणी वेगळं भाजी वेगळं होत नाही, आणि एक संधपणा येतो भाजीला, छान असा घट्टसरपणा. हे पहा, आता आपण ही भाजी मिक्स केलेली आहे. तर आता आपण ह्याच्यात थोडं थोडं बेसन मिक्स करायचं आहे.
अंदाजा घेतच बेसन पीठ टाका. जर तुम्हाला असं वाटलं की ठीक आहे, कारण हे पीठ जेव्हा शिजेल ना तेव्हा देखील हे घट्ट होईल. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटलं की नाही एवढं बेसन पुरेसं आहे तर एक्स्ट्रा ॲड करू नका. इथे पण मी अंदाजा घेतच बेसन पीठ ॲड करते. तुम्हाला जर असं वाटेल की ह्याच्यात गुठळ्या होतील बेसनच्या, तर तुम्ही आहे ना हे बेसन पीठ पाण्यामध्ये कालवून तसं पण ॲड करू शकता. जर तुमच्या बेसन पिठाला जर तुम्हाला गुठळ्या नको असतील तर तुम्ही पाण्यात मिक्स जरी केलं ना तरीही चालेल. आता मी इथं पाण्यात मिक्स नाही करत, कारण जेव्हा आपण हटून भाजी करतो ना तर गरम भाजी शिजलेली असते, त्याच्यात डायरेक्टच बेसन पीठ टाकतात. त्यामुळं मी इथे तसं करत नाही. आता आपलं भाजी एकजीव झालेली आहे आणि जे आपण अर्धी वाटी जे बेसन घेतलं होतं ना त्यातलं एवढं बेसन उरलेलं आहे, तर हे आपल्याला टाकण्याची गरज नाही आहे. जर आपण हे जर बेसन ॲड केलं तर भाजी खूप जास्त घट्ट होईल. त्यामुळं आता एवढं बेसन मी अर्ध्या वाटीतलं शिल्लक आहे. साधारणतः हे 2 चमचे भरून बेसन आहे ना सपाट पुरेसं आहे. हे पहा, तर भाजीला छान असं एकसंधपणा आलाय आणि ही भाजी जेव्हा आपण शिजवू ना तेव्हा देखील ही भाजी घट्ट होईल. आता आपण या भाजीला फोडणी देऊया. इथे मी लसूण आणि हिरवी मिरची जे मिक्सरला न पाणी टाकता वाटून घेतलेली आहे. हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी पातेल्यामध्ये ना 2 चमचे तेल घेतले आपल्या भाजीला फोडणी देण्यासाठी. आता आपण त्याच्यात टाकणार आहे जिरे आणि मोहरी. इथे मी घेतली अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरा. बरीच लोक आहे ना जिरी मोहरी देखील टाकत नाही या हटीव भाजीमध्ये. डायरेक्ट लसूण आणि मिरची फोडणीला टाकून तशी ही हटीव भाजी तुम्ही बनवू शकता. आता आपण टाकायचं आहे थोडासा हिंग. हिंग टाकल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ता ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास टाका, नाही टाकला तरीही चालतो. हे पहा, आता आपण मिरची आणि लसूण जे आपण ठेवलं होतं वाटून ते ॲड केलेलं आहे. लसूण मिरचीचा कच्चेपणा जाऊ द्यायचा आहे, पण करपू द्यायचा नाही आहे ह्याला. गॅसची फ्लेम बारीक करा आणि छान असं हे परतून घ्या. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यात हळद टाकू शकता, पण हळद शक्यतो टाकत नाही हळीव भाजीमध्ये. तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्की ॲड करा. पण माझी आई अशा पद्धतीने भाजी बनवते, त्याच्यात हळद ती टाकत नाही. ही तिच्या पद्धतीची तिने शिकवलेली भाजी आहे मला, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी. छान अशी तुम्हाला ना मिरची अशी लसूण छान असा फ्राय करून घ्यायचा आहे 1-2 मिनटं तरी लो फ्लेमवर. हे पहा 2 मिनटं ना छान अशी झालेली आहेत. आणि आता आपल्या लसणाचा कलर देखील थोडाफार बदलायला लागलेला आहे. तर आपल्याला त्याचा कलर बदलू द्यायचा नाही आहे. तर छान असं लसूण मिरची परतून झाले तर आपण आपली हटलेली भाजी टाकायची आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ना पाणी टाकायचं आहे थोडंसं. आपले जो कुकरचा डबा आहे ज्याच्यात आपण भाजी शिजवली तो विसळून टाकायचा आहे. इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. जर तुम्हाला ही भाजी खूप घट्ट वाटली तर तुम्ही ह्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड करू शकता, कारण जसं हे बेसन पीठ शिजतं ही भाजी थोडीशी घट्टसर होते. मला ही भाजी थोडी घट्ट वाटते तर इथे मी आणखीन अर्धा ग्लास पाणी ॲड करते. आता आपण या भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकूया. मीठ छान मिक्स करून घेऊया आणि ह्या भाजीला छान अशी दणदणी तुकडे काढून घेऊया. आणि अधूनमधून हिला ढवळत राहायचं आहे, कारण बेसन खाली लागू नाही द्यायचं आपल्याला. हे पहा व्ह्यूअर्स, आता ना 5 मिनटं झालेली आहे. आपली भाजी छान अशी ढवळून मी ह्याला
उकळी काढून घेतलेली आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता. ही थोडीशी थंड झाली की आणखीन घट्ट होते. त्यामुळे आता पण आपली भाजी शिजलेली आहे. इथे मी टाकते 1 चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचं पीठ. आता हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास टाका, नसेल आवडत नाही टाकला तरीही चालेल. चवीमध्ये फारसा फरक पडत नाही. आता हे आपण भाजी आपली शिजलेली आहे. आता ही भाजी रेडी आहे आपली. ही भाजी मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपली मस्त अशी आंबट चुका आणि शेपूची हाटीव भाजी तयार आहे. कशी दिसतीये? दिसतीये ना टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी. हे पहा किती छान आणि घट्टसर, आणि पाणी वेगळं भाजी वेगळं अशी झालेली नाही. किती छान घट्टपणा आलेला आहे. तर तुम्ही माझी ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.